जेवण तरी का गुन्हे खाता तोंड हो आणि माका मारू गेलो आणखी कोण हल्लो कोण हल्लो माका मारू नको अरे हात असे हात करता भियाता आणि मग हे झालं का मारू नको माका माझं येतो बासा माझं येतो बा माका मारू नको मी काय ना म्हातारो असो माणूस माका मागता आणखी कोण हाडल्यात तुम्ही नाही असा अरे भियातोय मी भियातो साधारण असं धनगर काय काम केलं ना तर एकदम बाद ह्या तरी निदान दाखयला